हॅलो, एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण पालक भाजी बनवणार आहोत. इथे पालक भाजी मी अशी एक जुडी घेऊन त्याच्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ टाकून असं शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता, अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेऊन इथे मी अशा छोट्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहे. तर चला, आता आपण ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. इथे बघू शकता, अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. तर चला, आता आपले जिरे तडतडून झालेले आहेत. तर आता इथे लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. लसूण असा ठेचून घ्यायचा आहे थोडा आणि टाकायचा आहे. लसणाला छान असं परतून घ्यायचं. थोडा लाल होऊ द्यायचा हा लसूण, म्हणजे भाजीला असं छान चव येते. याला छान असं घोटून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. असं चांगले घोटून घ्यायची डाळ आणि भाजी. तर इथे मी घोटून घेतलेलं आहे. तर आता चला, याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथे आपण अर्धा चमचा, पाऊण चमचा मी हळद टाकते आहे. आणि इथे मी 1-1.5 चमचे इथे मी लाल तिखट टाकते. आणि 1 चमचा मी इथे अंबारी मसाला पण टाकते. तर चला, आता ह्या भाजीला आपण याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घ्यायची अशा पद्धतीने. तर याशी झटपट पटकन भाजी तयार होते. तिला छान मिक्स करून घ्यायची. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत आणि वरण भातासोबत पण खाऊ शकता किंवा खिचडीसोबत. तर तुम्ही हिला घट्ट पातळ पण करू शकता. तर अशा पद्धतीची पालकाची भाजी नक्की करून बघा. माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घेऊयात. इथे मी साधारण 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजीमध्ये. तर अशा पद्धतीची मुगाच्या डाळीत ही भाजी छान लागते. नक्की करून बघा. आता याला 1-2 उकळ्या छान अशा काढून घ्यायच्या आहे. पद्धतीची ही आपली पालकाची भाजी छान अशी तयार होते. बघू शकता, आपल्या भाजीला अशी छान उकळी फुटलेली आहे. तर इथे आपली अशी छान भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.